ओके. जसं मी म्हटलं की आपण आज 10व्या अध्यायामध्ये आपला हा प्रवास आहे, आध्यात्मिक प्रवास. तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. खूप आनंद आहे. आपल्यापेक्षा शतगुणी या श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण वंदन करूया. ज्यांना होतोय ज्यांना शतशः वंदन. श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या या 10व्या अध्यायाला आपण सुरुवात करतोय. हे जगन्नाथ मंदिरातलं श्री जगन्नाथपुरी मधलं आता आपण बघितली असेल जगन्नाथ रथयात्रा आणि भगवंत त्यांचे बंधू बलराम आणि बहीण अशी अशा मूर्ती आहेत त्यांच्या रथयात्रेचं खूप सुंदर असं हे वर्णन आणि खूप सुंदर असं मध्ये भागवतामध्ये पण सांगितलं जायचं पुढच्या भागवताच्या याच्यामध्ये. आणि तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर मी निश्चितच तुम्हाला ती शेअर करीन. जगन्नाथ यात खूप सुंदर मध्ये त्याच्याबद्दलही भागवतामध्ये सांगितलं गेलं. त्या दरम्यान जगन्नाथ अष्टकम आहे खूप सुंदर. एक सेकंड. हरे कृष्ण. तर काल आपण सुंदर असा हा अध्याय बघितला, जो 9वा अध्याय, जो अत्यंत सुंदर असा आपल्याला भक्तीविषयी सांगणारा आणि भक्तीची अवीट गोडी सांगणारा, जो सगळ्यांना मी जसं म्हटलं की खूप सुंदर असे श्लोक त्याच्यामध्ये. जो शेवटचा श्लोकही इतका सुंदर आहे, मनमना भव मद्भक्तो, की मग तू काय कर म्हणजे भक्तीच्या या सेवेमध्ये. आणि असं हे राजगुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे की जसं गुह्य ज्ञान दिलं की मी शरीर नाही आत्मा आहे. हा आत्मा आपल्या परमात्म्याचा, या परमात्म्याचा अंश आहे. मग या परमात्म्याला जाणलं आहे का? आणि म्हणूनच हा परमात्मा सांगतो की कुठे तो त्याच्या हृदयामध्ये कशा प्रकारे वास करतो. आणि मग तू एक अगदी उच्च भक्त आणि तू स्वतःला या भक्ती सेवेमध्ये कसं की तू एक निर्मळ असा आणि शुद्ध भक्त आहेस आणि तू सेवक आहेस. भगवंतांची ही सेवा ज्या भक्ती मार्गावरती आपण हे सगळं बघितलं काल. आणि असं हे राजगुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. त्याच्याच पुढे जाऊन आपल्याला सुंदर असा आज चतुश्लोकी गीता, की ज्याच्यामध्ये गीतेचं सार म्हणजे ही गीता सुद्धा भगवंतांच्या या 4 श्लोकांनी जे त्यांनी मुखकमलातून त्यांच्या आलेल्या आहेत त्याच्यातूनही आपल्याला सुंदर असा त्याचा अर्थ समजतो. आणि म्हणून याचं महत्व आहे. त्याला म्हटलंय चतुश्लोकी गीता. तो 8, 9, 10, 11 असे ते श्लोक आहेत. जमलं तर प्रत्येकाने स्मरण करा. म्हणजे अगदी ज्यांना पठण करायचं, जसं मी काही मध्ये लिंक पण टाकली होती की ज्यांना पठणाची गोडी आहे आणि ज्यांना श्लोक पठण करायचे आपल्या कुमुद माताजी, त्यांचे मी श्लोक होता पुन्हा शेअर करेन. त्या स्वतः रेकॉर्ड करून पाठवणार आहेत, तर त्यांचे श्लोक मी नक्की तुम्हाला शेअर करेन. पण तुम्हाला कोणाला पठण शिकायचं असेल, श्लोक पठण संस्कृत, तर निश्चित आपल्याकडे वेगवेगळे कोर्सेस आठवडाभर चालतात. कुमुद माताजी स्वतःही एक ग्रुप त्यांचा आहे. खूप सुंदर अशा प्रकारे ते उच्चार असतात आणि ते घेतले जातात. तर त्याचाही तुम्ही नक्की लाभ घ्यावा. आणि त्याच ज्यावरती जसं मी म्हटलं की मग या भगवंतांची सेवा करणं, मग ज्यांना शक्य होत नाही ते नराधम मूर्ख मूढ लोकांबद्दल भगवंतांनी सांगितलं की ते कधीही भगवंतांना शरण येऊ शकत नाही. जे जे शक्ती मानतायत, मग जे एक शक्ती मानतायत भगवंतांना, ज्यांचं ब्रह्म हे रूप, ज्यांचं परमात्मा रूप जे हृदयामध्ये वसलेलं आहे, जे वैकुंठामध्ये भगवंतांचा वास आहे, मग भगवंतांनी सांगितलंय की हा असा प्रश्न सगळ्यांना पडतो, मग मनुष्य रूपापर्यंत जायला त्या भगवंतांच्या भक्तीच्या त्या अवीट गोडीपर्यंत, त्या प्रेमापर्यंत पोहोचलं पाहिजे त्या 9 टप्प्यामध्ये. परंतु त्याच्याही आधी मग जे भगवंतांना या रूपामध्येही जाणतात ते निश्चित स्वतःला त्या सन्मार्गावरती आणि त्या सकाम कर्मातून कुठेतरी निष्काम कर्माच्या भावनेमध्ये निश्चित मार्गस्थ करू शकतात. हे भगवंतांनी म्हणूनच की मग ही पूजा करणं खूप कठीण नाही हो. पत्रम पुष्पम फलम तोयम. मग भगवंताला दुसरं काही नकोय. भक्तीच्या या अवीट गोळीमध्ये फक्त प्रेम आणि भक्ती हवी आहे भगवंतांना. मग जसं आपण भावकराही जनार्दन बघितलं की विदुराच्या पत्नीने अगदी प्रेमाने दिलेलं केळाचं सालही भगवंतांनी ग्रहण केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे काहीही भगवंतांना या पान फुल, जसं भगवंतांना तुळशीचं पान प्रिय आहे, मग या सगळ्याची जरी भगवंतांना प्रेमाने आणि त्या भक्ती भावाने अर्पण केलं तरी ते भगवंतांपर्यंत निश्चितच पोहोचतं. त्याच्याच पुढे जाऊन आपण आज बघतोय
किंवा आज आपण बघणार आहोत 10.1 ते 7 की कशा प्रकारे भगवंतांना जाणायचंय. मग ज्यांनी भगवंतांना जाणलं नाहीये, मग जेव्हा प्रेम केलं जातं, भक्ती भाव, मग या टप्प्यामध्ये पुढे जायला कुठेतरी ती निष्ठा, जसं मी म्हटलं, मग कृष्ण कोण आहेत हे जाणणं. कालच्या अध्यायामध्ये, परवाच्या याच्यात भगवंतांनी काही विभूती अशा अभिव्यक्ती सूचक सांगितलेल्या आहेत, परंतु आज प्रत्यक्ष विभूतींचं भगवंतांकडून आपण वर्णन ऐकणार आहोत. मग या कृष्णाला जाणणं, हा कृष्ण कोण आहेत आणि त्यांना जाणणं कसं शक्य आहे, मग कुठल्या माध्यमातून, मग कशा प्रकारे त्या टप्प्यांवरती भक्तीच्या स्वतःला आपण घालू शकू, मग ते जाणणं कोणाकडून शक्य आहे. जे मी तुम्हाला आधीच्याही अध्यायात की गुरु, साधू आणि शास्त्र, जे या वेदांच्या शास्त्रातून, मग वेदांचा अभ्यास न करता जे काही येईल ते तोंडाला जे बरळतात आणि जे काही मी म्हणेन तीच पूर्व दिशा आणि मला जे माहिती आहे, मला खूप ज्ञान आहे, त्याच्यावर एक सुंदर कथाही मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि म्हणून मग हे ज्ञान, हा वेदांचा अभ्यास, मग हे ज्ञान जाणणं कशा प्रकारे शक्य आहे, मग एका उत्तम गुरुद्वारे हे शक्य आहे. जसं मी आधीही सांगितलं की कशा प्रकारे अर्जुन निराश झाल्यानंतर त्यांनी स्वतःच्या गुरुला या भावना सांगितल्या आणि अर्जुन भगवंतांना आपलं गुरु मानून मला आता तू मार्गदर्शन कर. मग या गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून बघितल्याशिवाय ती क्रिया आपण कशी करतोय हे योग्य त्या अयोग्य ठरवणं, हे त्या गुरु मार्फत निश्चितच, जे भगवंताने प्रत्यक्ष त्यांच्या उदाहरणाद्वारे पण सांगितलंय, ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून पूर्ण शास्त्रांचा, वेदांचा अभ्यास केलेला आहे. आपल्या बालपणाच्या काळामध्ये सुदामा ज्यांच्या बरोबर, मग अशा या भगवंतांचं प्रत्यक्ष त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. मग या भगवंतांना जाणणं, त्यांच्या सेवेमध्ये कशा प्रकारे, मग एखाद्या व्यक्तीला जाणणं असं की आई आपल्या मुलाला जाणते, आई आपल्या मुलावर अतोनात प्रेम करते, पण मग ते प्रेम करताना तिच्या ज्या भावना असतात, तिच्या मुलाबद्दलचे जे काही, मी तुला काय करू तुझ्यासाठी, मग ती जी मुलासाठी करणारी ती सेवा, मुलासाठी करणाऱ्या त्या भावनांमधलं व्यक्त होणारे ते सेवेतनं, आणि जे तुझ्यासाठी मला आवश्यक आहे ते मी सगळं करीन, आणि म्हणूनच मग त्याद्वारे जे व्यक्त केलं जातं ते प्रेम. मग भगवंतांवर असंच प्रेम करायचं या सेवेतूनच. मग कुठेतरी त्यांना जाणल्याशिवाय ते करणं कठीण आहे. मग या भगवंतांना जे अज्ञात आहेत त्यांना जाणून घ्यायचंय, त्यांच्या विभूतींद्वारे जाणून घ्यायचंय. आणि मग या 4 श्लोकांद्वारे ती भगवद्गीता कशी जाणायची, तर कुठेतरी तो जो मी काल म्हटलं संबंध, मग भगवंतांना जाणून त्यांच्या बरोबर त्या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याचं खूप सुंदर उदाहरणासह मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. आणि मग अर्जुनाने कशा प्रकारे भगवंतांना जाणून, त्यांच्या विभूतींना जाणून, कशा प्रकारे अर्जुनाने कबूल केलंय की मी आता तुम्हाला सर्वोच्च पद दिलेलं आहे आणि तुम्ही सर्वोच्च नियंत्रक आहात, तुम्हीच पुरुषोत्तम आहात, हे कुठेतरी अर्जुनाने जाणलेलं आहे. आणि मग या विभूतींद्वारे जेव्हा अर्जुन स्वतः हे कबूल करतो की मग शास्त्रांद्वारे सुद्धा ते भगवंतांना तो सांगतो, तेव्हा प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं की कुठे तू मला बघू शकशील, कशा प्रकारे तू माझी प्रार्थना कशामध्ये करू शकशील हे तू जाण. आणि मग भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं वर्णन केलेलं आहे. माताजी आल्या आहेत का, नाहीतर मी वाचायला सुरुवात. आज मला हा संजना माताजी, तुम्ही हँड रेज नाही केला, मी करते तुम्हाला को होस्ट. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, आवाज येतोय माझा व्यवस्थित? हो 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 माताजी, व्यवस्थित. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे महाभाव अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा मित्र, प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला जे हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड ना, काहीतरी एक सेकंड. हो हो माताजी. माताजी आता आवाज? हो माताजी, येतोय, ऑडिबल आहे. मला वाटतं काहीतरी स्पीकरचा माझ्या प्रॉब्लेम झाला. आवाज येतोय ना पण व्यवस्थित? हो हो व्यवस्थित येतोय माताजी. ठीक आहे, ठीक आहे.
मग श्री भगवान म्हणाले, हे महाभाऊ अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीत आहे. मग प्रत्येक ज्या 7व्या, 8व्या, 9व्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला कशा प्रकारे सांगितलं की तत्शृणु, मग तू माझं हे ज्ञान ऐक. मी जे तुला मग जे ज्ञानाचा राजा म्हणून भगवंतांनी दिलं, की सगळ्या ज्ञानांचा राजा, सगळ्या ज्ञानांमध्ये श्रेष्ठ असं राजगुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलं. कारण तो एक उत्तम शिष्य आहे आणि म्हणून तो एक त्याने भगवंतांचा मत्सर केलेला नाहीये आणि तो एक उत्तम शिष्य आहे जो भगवंतांनी सांगितलेल्या उपदेशांचं सगळं पालन करतोय आणि भगवंतांचा उपदेश ऐकतो आहे. आणि म्हणूनच भगवंत आजही म्हणतायत की तू प्रिय मित्र असल्यामुळे भगवंत हा जे साख्यम, जे आपण काल 9 प्रकारच्या भक्तीच्या सेवा बघितल्या की ज्याच्यामध्ये श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य पूजनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम. मग हे साख्यम जे आहे ते अर्जुनाचं उदाहरण सांगतंय आणि म्हणूनच अर्जुन हा प्रिय सखा आहे भगवंतांचा. आणि म्हणून जे मी तुला ज्ञान प्रदान करीन ते मी पूर्वी सांगितल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. असं हे श्रेष्ठ श्रेष्ठ ज्ञान आपल्याला प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांकडून हा खजिना, जसं मी म्हंटल की आता हा खजिना अगदी उघडलेला आहे आणि त्याचं ज्ञान आपल्याला मिळतं आहे. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. 10.3 सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला मनुष्य मला अजन्मा, अनादी व सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो. तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग नमे विदुहा सुरगणहा, की माझी उत्पत्ती आणि ऐश्वर्य देवतांना, जे मी म्हंटल की ज्या देवी देवतांचा वास आपण उद्याच्या विश्वरूप दर्शनामध्ये भगवंतांच्या मध्ये, की भगवंतांचं जे आधी यज्ञ हे रूप, आधी दैव हे रूप आपण बघणार आहोत. आधी यज्ञ हे यज्ञाचा अधिष्ठाचाच आहे, जे सर्वोच्च नियंत्रक. परंतु हे देवी देवता मग या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, तर ही कोण दिसतीये तुम्हाला चित्रामध्ये, मला सांगू शकाल? चॅट मध्ये सांगू शकाल कोण दिसतायत? हेमा माताजी तुम्ही एकदा. अच्छा, ओके. दिसत नाहीये, अजूनही दिसत नाहीये स्क्रीन माझी माताजी. ऐकायला दिसायला काही प्रॉब्लेम आहे? माताजी तुम्ही एकदा लिव्ह होऊन परत जॉईन करा. ऐकू येतंय आता त्यांना. ठीक आहे, ठीक आहे, ओके. राधा नाहीये, कोणी ट्राय करा अजून. कोण दिसतंय या चित्रामध्ये? अजून कोण सांगू शकेल? यशोदा माता पण नाही. हरे कृष्ण माताजी, हरकत नाही, खूप चांगला प्रयत्न आहे. या देवकी माता आहेत ज्यांच्या पोटामध्ये बघा भगवंतांचं, की भगवंतांनी प्रकट झालेले आहेत देवकी. अगदी बरोबर माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर कशा प्रकारे मग माझी उत्पत्ती, मग जसं मी म्हटलं की आपण बघितलं की ज्या वेळेला कंसासारख्या ज्या शत्रूंनी, ज्या भगवंतांचा ज्यांनी द्वेष केला आणि ज्या देवकी मातेच्या जो मारायला धावून गेला, आपण बघितलंय परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि मग या वेळेला मी कशा प्रकारे त्या भावनेमध्ये मी कशा प्रकारे प्रकट झालो, तर मी वसुदेवाच्या मनामध्ये प्रकट झालो, मग देवकी मातेच्या मनात प्रकट होऊन मी तिच्या गर्भामध्ये, मग देवकी आणि वसुदेवानी अशी प्रार्थना केलेली भगवंतांना की तुम्ही बालक म्हणून आमच्या पोटी जन्माला यावं, की ज्यांना परमात्म्याचं रूप, जे आपण आधीच्या स्लाइड मध्ये बघितलेलं आहे, की ज्यांना देवकी वसुदेवांसमोर त्या कारागृहात प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांना परमात्म्याच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. आणि त्याच वसुदेवांनी भगवंतांना विनंती केलेली आहे की तुम्ही आमच्या पोटी बाळ होऊन जन्म घ्यावं, बालक होऊन जन्म घ्यावं, ज्या बालकाला नंतर ते गोकुळामध्ये घेऊन जातात. आणि म्हणूनच या देवी देवता सगळ्या आलेल्या आहेत
की जिथे आजन्म आहेत भगवंत आणि भगवंत प्रत्यक्ष देवकी मातेच्या पोटी जन्म घेणार आहेत, त्यांनी स्वतःच्या, जसं मी म्हटलंय, आपल्या पालकांची निवड करण्याचा अधिकार आपल्याला नाहीये, परंतु भगवंतांना आहे, जे आध्यात्मिक आणि जे असं कायम स्वरूप आहे भगवंतांचं. आणि भगवंत म्हणूनच जन्म नाही, ते अजन्मा, परंतु त्या भावनेतून तिथे ते प्रकट झालेले आहेत ऑलरेडी. कारण किती या युगामध्ये किती प्रलय झाला होता, कुठेतरी ती द्वेषी भावना, कंसाचा वध करणं आणि त्या गोष्टीचा नाश, त्या द्वेषाच्या भावनेचा नाश करणं, कुठेतरी ते इतकं कोपाला गेलेला असतो अधर्म. आणि म्हणूनच तिथे भगवंता प्रकट झालेले आहेत, ज्या वासुदेवाच्या मनात आणि मग देवकी मातेच्या मनात, आणि मग त्यांनी जन्म घेतलेला आहे. अशा भगवंतांना देवी देवता सुद्धा जाणू शकत नाहीयेत. आणि म्हणून जसं मी काल म्हटलं की देवी देवता सुद्धा भगवंतांची स्तुती करतात. ज्या ब्रह्मांना भगवाननी निर्माण केलेलं आहे, त्या प्रत्येक, जसं आपण बघितलं, महाविष्णूचं हे तत्व, गोलोकामध्ये जे क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ज्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, अशा या ब्रह्मांडांमध्ये गर्भोदकशाही विष्णूचा निवास आहे. आणि म्हणूनच जसे हे ग्रह अवकाशामध्ये तरंगतायत बघा, जसं आपण बघितलं. आणि म्हणूनच या देवी देवता सुद्धा, ज्या अत्यंत अत्यंत उच्च तपस्वी आहेत आणि ज्या भगवंतांच्या अगदी अगदी अतोनात जवळ आहेत, अशा या भगवंतांच्या अधीक्षकाखाली आणि त्यांच्यामध्ये त्यांचा वास आहे. त्यांनी भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतायत. सर्व प्रकारे देवी देवतांचं मूळ आणि या महर्षींचं मूळ सुद्धा भगवंत आहेत. आणि म्हणूनच जो भगवंतांना या रूपामध्ये जाणतोय की भगवंत अजन्म आहेत आणि ते प्रत्येक युगामध्ये जन्म घेत आहेत, जे अनादी आहेत, जे सर्व जगतांचा स्वामी, जे पुरुषोत्तम आहेत, तोच केवळ या पापांपासून कुठेतरी मुक्ती मिळवू शकतो आणि स्वतःला कुठेतरी जाणू शकतो, आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला मार्गस्थ करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात. आणि विविध लोकांमध्ये वरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे भगवंतांच्या इच्छेने निर्माण झालेली आहे आणि भगवंतांच्या मनापासून, म्हणजे त्यांच्यापासून, की ज्यांनी मानव जातीची उत्पत्ती करावी, अशा या सप्तर्षीगण आणि पूर्वीचे जे 4 महर्षी, म्हणजे ज्यांची उत्पत्ती केली गेली आणि ज्यांना सांगितलं गेलं की मानव जातीची कुठेतरी पुढे वाढवायचा आहे तो वंश. आणि म्हणूनच अशांपासून, भगवंतांपासून जे निर्माण झालेले आहेत, ज्यांच्या इच्छेतून जे निर्माण झालेले आहेत, आपल्याला नारद मुनी दिसतात, अनेक महर्षी आहेत जे भगवंतांपासून, ज्यांच्या इच्छेतून निर्माण. नारद मुनींची पण एक सुंदर कथा आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. आधी मी तुम्हाला दक्षाची कथा सुद्धा सांगितली आहे, जो त्यांना शाप मिळतो आणि त्याच आधारावर त्या पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला त्यांची ही कथा ऐकायची. आणि म्हणूनच जे भगवंतांपासून, जे ऋषीगण, देवर्षीगण, जे भगवंतांपासून उत्पन्न झालेले आहेत, त्यांना सुद्धा भगवंतांना जाणणं खूप कठीण आहे. आणि म्हणून त्याचा ते प्रयत्न करतायत. विविध लोकांवर निवास करणारे सर्व जीव मग भगवंतांपासून उत्पन्न होतात. जसे या ब्रह्मांडाचीच उत्पत्ती भगवंतांकडून झालेली आहे, तसे या अनेक जीवाची, या पराशक्तीमध्ये अनेक जीवाची उत्पत्ती झालेली आहे. ज्या भगवंतांची ही जी शक्ती आहे, परा अपरा शक्ती आहे, त्या कुठेतरी आपण जसं जाणलेलं आहे 7व्या अध्यायापासून, की या शक्तीमध्ये व या शक्तीपासूनच हे सगळे जीवांची निर्मिती झालेली आहे. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याला या भगवंतांचं, जसं ज्यांनी या भगवंतांना परम तत्व म्हणून जाणलेलं आहे आणि ज्या उत्पत्तीसाठी आणि प्रलयासाठी सुद्धा भगवंत कारणीभूत आहेत, आणि ज्यांना त्यांच्या ऐश्वर्याची आणि अशा योग मायेची, योग शक्तीची पूर्णपणे खात्री पटलेली आहे, ज्यांना जाणण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावर येणू इच्छितात, आणि अशांना असे ते अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतात, यात मुळीच संशय नाही. हे अत्यंत सुंदर असं दृश्य आहे. मथुरेमध्ये भगवंत आणि बलराम आलेले आहेत आणि सगळे मथुरा जन त्यांना बघण्यासाठी, मग ज्यांना
ज्यांना ज्यांना इच्छा आहे आणि ज्यांना ज्यांना भगवंतांना बघायचंय, जसं वृंदावन वासियांनी आणि गोकुळ वासियांनी भगवंतांवर अतोनात प्रेम केलं, त्याच भगवंतांवर मथुराजनांनी सुद्धा तेवढंच प्रेम केलं. आणि असे हे मथुरेतील सर्व, की मग स्त्री पुरुष वयस्कर लोक आणि सगळ्या लहान मुलांपासून सगळे भगवंतांचं स्वागत करायला आतुर होते कुठेतरी, की ज्या कंसाचा भगवंतांनी वध केला मथुरेत येऊन आणि त्या भगवंतांना जाणलेलं आहे सगळ्यांनी. आणि असे हे भक्त, भगवंतांचे शुद्ध भक्त, ज्यांना व्यासमुनींनी खूप सुंदर याचं वर्णन केलंय, की मग जसे भगवंत सूर्याप्रमाणे आहेत, मग ज्यांनी अगदी वरती राहून आणि कुठल्या काना कोपऱ्यातून अशी ही एक नुसती प्रतिमा आहे या चित्रामध्ये, परंतु भगवंतांना बघण्यासाठी इतकी ती अलोट गर्दी होती, की मग भगवंत प्रत्येकाला दिसू शकत होते, की जे सूर्याप्रमाणे आहे, जे कुणापासूनही लपले नाहीत, ज्यांची तीव्र इच्छा मनामध्ये श्रद्धा आहे, त्या भगवंतांना प्रत्येक जण त्यांचं दर्शन देऊ लागले. कारण त्या भक्ती योगामध्ये आणि शुद्ध भक्तीने त्यांना भगवंतांना बघायचं होतं आणि भगवंतांना त्यांनी पूर्णपणे जाणलेलं होतं. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अशा या भगवंतांना जाणून, मग जसं मी म्हटलं की भगवंतांना जाणायचंय, कालच आपण बघितलं, मग हे ग्रह अवकाशामध्ये हे जे प्रत्येक ग्रहामध्ये बघा तुम्हाला क्षीरोदकशाही आणि गर्भोदकशाही विष्णू यांचा निवास, मग त्या महाविष्णूचं तत्व आहे. आणि त्याच भगवंतांना जाणण्यासाठी की मग मी प्राकृत आणि आध्यात्मिक या भौतिक प्रकृतीचा आणि आध्यात्मिक प्रकृती या सगळ्याचा मी उत्पत्ती करताय, मग हे जाणणं कसं शक्य आहे? जेव्हा आपण भगवंताला जाणू तेव्हाच तो संबंध प्रस्थापित करता येईल. जसं प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय, या 8व्या अध्यायापासून आपल्याला 8, 9, 10, 11 भगवंतांची ही चतुश्लोकी गीता, की ज्याच्यामध्ये भगवंतांचा संबंध, अभ्युदय आणि मग कशा प्रकारे याचं प्रयोजन काय आहे, की भगवंतांना परमात्मा याचं जाणणं, भगवंतांना जाणणं हे त्याचं ध्येय आहे त्या मार्गाचं. मग जसं एक प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं, एक स्त्री आणि पुरुष आहेत जे स्वतः मधला संबंध प्रस्थापित करतात. कशा प्रकारे एक ब्रह्मचर्य नंतर गृहस्थाश्रमामध्ये जाण्यासाठी मग ते स्त्री पुरुष एका विवाह बंधनात अडकतात, कुठेतरी त्या संबंधामध्ये अडकतात. आणि त्याचं प्रयोजन काय असतं, तर त्यांचं त्या संबंधानंतर त्याचं प्रयोजन आपल्या जबाबदाऱ्या स्वीकारणं, की तू एकमेकांच्या जबाबदाऱ्या, एकमेकांना वचन देणं आणि ती वचनबद्ध होणं, हे त्यांचं प्रयोजन. आणि मग कुठेतरी त्याचं अभ्युदय आणि प्रयोजन कुठेतरी मग जसा संबंध दोघांमधला आहे त्या कुठेतरी त्या विवाह बंधनात अडकल्यावर त्याचा अभ्युदय, की मग त्या एकमेकांच्या बंधनात अडकल्यानंतर एकमेकांच्या जबाबदाऱ्या स्वीकारून एकमेकांशी वचनबद्ध राहणं. आणि मग त्याचं प्रयोजन, की त्याच्यातून आपण जे काही संतती निर्मिती केली जाते, जो संसार थाटला जातो आणि पुढे काही जबाबदाऱ्या घेऊन म्हणजे कृष्ण भावना भावित आणि सकर्मानी सकाम कर्मात कुठेतरी फळाची अपेक्षा न करता आणि मग त्याच वाटेवर तो संबंध पूर्णपणे प्रस्थापित केला जातो, की जिथे अत्यंत उच्च भावनेने आणि एका सद्भावनेने अशी संतती प्राप्ती केली जाते. मग ते त्याचं प्रयोजन असतं, की कुठेतरी ती जी जबाबदारी आहे, तो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन म्हणजे त्या क्रियाकलापातून, ज्या जबाबदाऱ्यातून तो संबंध प्रस्थापित केला जातो आणि त्याचं प्रयोजन काय असतं हे जाणणं. आणि तसंच आपण या भगवंतांच्या संबंध, जे भगवंतांची ज्यांची निष्ठा आहे, श्रद्धा आहे आणि ज्या मार्गावर स्वतःला मार्गस्थ करतायत भक्ती सेवेच्या, त्यांना भगवंतांना पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजनात या 4 चतुश्लोकी अध्यायात श्लोकातून आपल्याला ते जाणून घ्यायचंय. मग मी सर्व प्राकृत आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करताय, सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य मला पूर्णपणे जाणतात ते या भक्तीमध्ये, मग या भक्ती क्रियेमध्ये स्वतःला संलग्न करतात. म्हणजे कुठेतरी श्रद्धेने त्यांनी भगवंतांना जाणलंय म्हणून ते स्वतः भगवंतांशी तो संबंध प्रस्थापित करू इच्छितात आणि अंतःकरणपूर्वक भगवंताला भजत आहेत, भगवंतांची प्रार्थना करतात, त्यांचं पूजा अर्चा आणि त्यांचं स्मरण केलं जातं, जप केला जातो आणि भगवंतांचं नामस्मरण केलं जातं.
मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा संबंध कुठेतरी अभ्युदयाकडे जातोय, की ज्या अभ्युदयामध्ये की मग ते क्रियाकलाप केले जातात, की मग या शुद्ध भक्तांच्या संगतीमध्ये की प्रभुपाद आपल्याला चित्रामध्ये दिसत आहेत. मग प्रभुपाद हे एक शुद्ध भक्त, जसं मी म्हटलं, हात वर करून आणि संकीर्तन करताना इतके सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा किती निर्मळ आनंद आहे. प्रत्यक्ष प्रभुपादांच्या चेहऱ्यावरच इतका सुंदर निर्मळ आनंद आहे. मग हे शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात आणि त्यांचं जीवन माझ्या सेवेसाठी पूर्ण समर्पित असतं. अशा या कृष्ण भावनेचा प्रसार करायला प्रभुपादांनी स्वतःचं जीवन समर्पित केलेलं होतं आणि ते नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन प्रभुपादांनी कृष्ण भावनेचं मग त्यांनी लिहिलेल्या पुस्तकातून, त्यांनी केलेल्या संकीर्तनातून, त्यांनी केलेल्या प्रवचनात, त्या निरूपणामधून आणि प्रत्येक त्यांच्या लेक्चर्स मधून जी प्रभुपाद वाणी, मी तुम्हाला म्हटलं की ती प्रभुपाद वाणी तुम्ही नुसतं गुगलवर टाकलं प्रभुपाद वाणी म्हणून तरी तुम्हाला प्रभुपादांचे सगळ्या ऑडिओज ऐकायला मिळतील. मी तुम्हाला ती एक लिंक पण शेअर करीन निश्चित. प्रभुपादांची इंग्लिशमध्ये आहे पण ती हिंदी आणि याच्यामध्ये पण त्याचा अनुवादित आहे. तुम्ही निश्चित वाचा की प्रत्येक दिवशी मग प्रभुपादांचा आवाज इतका की तो आपल्यापर्यंत इतका की ते जाणवतं त्या शुद्ध भक्ताचा आवाज आपल्यापर्यंत कसा पोहोचतो. जसं काल माताजी म्हणल्या की जे विचार भिडले मनाला आणि डोळ्यातनं पाणी येतं, तसंच प्रभुपादांचे विचार आणि त्यांना 5 मिनिटं जरी रोज ऐकलं तरी खरोखर हा अनुभवच वेगळा आहे आणि त्या शुद्ध भक्ताच्या विचारांचा अनुभव आहे. आणि म्हणूनच माझ्याबद्दल बोलण्यातून जे समाधान आणि आनंद मिळतो, कारण त्या भक्तांच्या संगतीमध्ये राहिलं जातं, त्या शुद्ध भक्तांची म्हणून हे क्रियाकलाप केले जातात. या अभ्युदयासाठी या क्रियाकलापांचं, या भजन क्रियांचं, ज्या साधू संघांचं आणि या सगळ्या असोसिएशनची खूप गरज असते. आणि त्याच्यातूनच कुठेतरी, जसं मी म्हटलं की का आध्यात्मिक टप्प्यावर ऍडव्हान्समेंट होत नाहीये, पुढे प्रगती का होत नाही, कारण हे टप्पे मार्गावरती यायला लागतात. म्हणूनच यांच्याकडून जसं आपण म्हणतो हो, मग तुम्ही सकाळी उठून मला सांगा हो, तुम्हाला आनंद मिळेल का? तुम्ही सकाळी उठलात आणि तुम्ही न्यूजपेपर हातात घेतला. कोणी न्यूजपेपर वाचतं का हो? प्रत्यक्ष न्यूजपेपर वाचतं कोणी? मग तुम्हाला किती या भौतिक जगामध्ये, या मटेरियल जगामधले हे सगळ्या बातम्या मिळतात, त्यांनी तुम्हाला कशा भावना वाटतात? तुम्ही सकाळी उठून तुम्ही बातम्या लावल्या टीव्हीवरच्या किंवा तुम्ही न्यूज चॅनल लावलं, तुम्ही पेपर वाचायला घेतला, काय मनस्थिती होते हो तुमची? खरोखर मला शेअर करू इच्छिता तुम्ही? काय वाटेल तुम्हाला? काय वाटतं मनामध्ये? काय भावना असतात? खूप आनंद होतो तुम्हाला का खूप सुंदर बातम्या असतात, खूप एनकरेजिंग? निगेटिव्ह. बघा हेमा माताजींनी पहिलं लिहिलं नाही म्हणून मी स्वतः सांगते, मी 2 वर्ष झाले पेपर वाचणं बंद केलंय. अहो प्रत्यक्ष एक पान उचललं तरी तुम्हाला इतक्या निगेटिव्ह, खरी गोष्ट आहे बघा, प्रत्येकाने नाही सांगितले, प्रत्येकाने म्हणजे बघा की किती निगेटिव्ह आणि किती अत्यंत असे विचार असतात की जे आपल्याला फक्त उदासच करू शकतात. पण हेच तुम्ही बघा आता या अध्ययन वर्गाला, मग प्रत्येकाची ही इच्छा आहे हो, पण याच्यातनं जो तुम्हाला आनंद मिळतोय त्याची कुठेच तुलना नाहीये हो. आणि तसाच सत्संगामध्ये जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, तुम्ही घरामध्ये एखादी सत्संग करता, भजन करता किंवा तुम्ही भगवद्गीतेचं वाचन करता, तेव्हा तुम्हाला काय वाटतं? तेव्हा तुम्ही श्लोक वाचता तेव्हा तुम्हाला काय वाटतं? मग या अध्ययन वर्गात अध्ययन केल्यानंतर तुम्हाला बघा देवाचे स्तोत्र आणि गाणी लावतो, कारण ते तुमच्या मनाला कुठेतरी आनंद, बघा मेडिटेशननी सुरुवात करतात. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणूनच हे किती महत्वाचं आहे. म्हणून ह्या आध्यात्मिक मार्गावर मनुष्य का स्वतःला आणू इच्छितोय, कारण कुठेतरी त्या मानसिक भावना, कुठेतरी त्या मनाची घडण करायची. आणि म्हणूनच या साधू संघ, या सत्संगाच्या क्रियेतून मन कुठेतरी सामर्थ्यवान बनवायचंय, कुठेतरी त्याला सामर्थ्य, पॉझिटिव्ह विचारांनी त्याला सामर्थ्यवान बनवायचंय. अशा या न्यूज चॅनल आणि अशा या भौतिक जगामध्ये तुम्ही मग तुम्हाला मग एखाद्या भक्ताला जर विचारलं की अरे हे जरा टीव्ही बघायला माझ्याबरोबर टीव्ही बघायला या वेळेमध्ये नाही, माझा सत्संग आहे, किंवा मग भौतिक गोष्टींचा आनंद घ्या. असं नाही की तुम्ही स्वतःला अगदी त्याच गोष्टींमध्ये पूर्णपणे, पण जेव्हा तुम्ही त्या सन्मार्गावर, त्या विचारांवर येता तेव्हा तुम्हाला त्या निगेटिव्ह आणि त्या अतिशय उदास करणाऱ्या गोष्टींविषयी काहीही रस वाटत नाही. कारण जे मेकॅनिकल दाखवलं जातं त्याच्यामध्ये सगळं
काय माहिती नसतं, ह्याच्यानंतर हे होणार आहे, त्याच्यानंतर एक आनंद घेणं एका ठराविक टप्प्यापर्यंत ठीक आहे, पण ती रोजचीच गोष्ट अशा प्रकारे झाली तर ते किती उदासीन करणारी असते. आणि म्हणूनच अशा या भक्त आनंदातून, अशा या भक्त सहवासातून जो आनंद मिळतो, ज्या संकीर्तनातून, ज्या अध्ययनातून, ज्या भगवद्गीतेच्या वाचनातून जो आनंद मिळतो, तो भगवंत म्हणतायत की माझ्याबद्दलच्या बोलण्यातून आणि त्याच्यातून जे समाधान आणि आनंद त्या शुद्ध भक्तांना मिळत असतो, कारण त्या भावनेचा प्रसार होत असतो. आणि ती जे काही श्लोक आणि पठण केलं जातं त्याने इतका तो माहोल, इतकं ते एन्व्हायरमेंट, ते वातावरण इतकं प्रसन्न होतं बघा. सगळं वातावरणामध्ये नुसतं या चित्राच्या माध्यमातूनही आपल्याला किती मन प्रसन्न होतंय आपलं, कारण त्याच्यातल्या भावना किती महत्वाच्या आहेत. आणि म्हणूनच हा अभ्युदय दाखवलेला आहे. आणि मग याचं प्रयोजन कशा प्रकारे केलं जातं, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग जसं मी म्हटलं, या प्रेमाच्या सेवेतून मग जसा हा संबंध अभ्युदय पुढे कशा प्रकारे प्रेमात रूपांतर होतं, जी आई मुलासाठी प्रेम करत असते, ज्याच्या सगळ्या इच्छा पुरवत असते, ती सेवा वाटत नाही, मग आईला जे करत असते त्याच्यात खूप समाधान असतं हो, तसंच ते भक्ताला मिळणारं समाधान असतं. आणि म्हणून त्या भक्ती सेवेची गोडीच अवीट आहे, त्या भक्तीची गोडीच अवीट आहे. आणि म्हणूनच जे प्रेमाने या अभ्युदयाला, या क्रियाकलापातून आणि या भजन क्रियांमधून काय साधायचे, जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, या सगळ्या गोपीजन आहेत बरं का. आणि या इतक्या भगवंतांशी निगडीत जे आपण वृंदावनामधील ऐकू की या गोपी सगळ्यात भगवंतांच्या जवळ, या गोपींचं भगवंतावर इतकं प्रेम की त्या ब्रह्मांना त्यांनी सांगितलं की तुम्ही डोळ्याच्या पापण्या देखील आमच्या का बनवलात, कारण त्या पापण्या लावूच तर आम्ही भगवंतांना बघू शकत नाही. इतक्या त्या, म्हणजे त्यांनी ब्रह्मांना कुठेतरी असं अपशब्द वापरले की तुम्ही असं का केलं, आम्हाला पापण्या सुद्धा नको होत्या, कारण आम्हाला त्या पापण्या एवढ्यामुळे भगवंत दिसत नाहीत. असे जेव्हा भगवंतांचा विरह होत होता, भगवंत जेव्हा परत वृंदावनातून चालले होते, तेव्हा तेव्हा त्या गोपिकांना तो विरह सहन होत नव्हता आणि त्या विरहामध्ये रडत होत्या त्या. आणि इतकं सुंदर असं गोपींचं प्रेम, आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं ते राधेचं खूप सुंदर असं नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये खूप सुंदर वर्ण आहे. आणि असा हा तलाव आहे वृंदावनामध्ये, खूप सुंदर असा हा राधा कुंड आहे, श्याम कुंड आहे, ज्याच्याशी खूप पास्ट टाइम्स म्हणतो ना आपण की खूप गोष्टी निगडीत आहेत, खूप आठवणी आहेत भगवंतांच्या अशा. आणि म्हणून या गोपींचं भगवंतावर अतोनात प्रेम होतं, त्यांची भगवंतांची सेवा करून त्यांनी ते अतोनात भगवंतांना समर्पित केलेलं स्वतःला. आणि म्हणून सततम युक्तानाम, की सतत त्यांना भगवंतांचं स्मरण होतं. अशा या सगळ्यात, म्हणजे भगवंतांनी सुद्धा नंतर तुम्हाला पुढे जाऊन काही माहिती की जे चैतन्य महाप्रभू आहेत, ज्यांनी कृष्णाचा अंश आहे, ज्यांच्यामध्ये कृष्णाचा अवतार घेतला, त्यांनी सुद्धा राधेचं जे प्रेम जाणण्यासाठी तो अवतार घेतला. म्हणजे त्या भगवंतांचाच, की राधेचं इतकं प्रेम, दिव्य प्रेम भगवंतांवर, आणि ते भगवंत प्रत्यक्ष सुद्धा जाणू शकले नव्हते. ते तत्व आणि त्या राधेच्या प्रेमाचा तो गहिरेपणा, गहिरता, ती आपण म्हणतो ना की ज्याच्यामध्ये इतकं खोलपणा जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी तो चैतन्य महाप्रभूचा अवतार, मग तो जरी ते प्रत्यक्ष कृष्ण त्याच्यामध्ये होते तरी ते जे तत्व होतं आणि त्यांच्यातली भावना होती ती त्यांनी त्या जाणण्यासाठी, मग हे खूप खूप उच्च पातळीवर आहे जाणणं. ते जाणायला म्हणून तुम्ही पुढच्या पातळीवरचे जेव्हा अभ्यास कराल ना, मी सुद्धा खूप त्याच्यातनं शिकतीये, पण ह्या ज्या भावना आहेत आणि हा जो माधुर्य रस जाणून घ्यायचा आहे, जे भगवंतांचे अनेक रस, आपण वात्सल्य रस, माधुर्य रस, शांत रस, हे सगळे जाणून घेणं खूप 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 त्या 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 टप्प्यावर जायला लागतं. आणि त्यासाठी आपण म्हणतो ना, आपली पात्रता, आपल्याला आपली सामर्थ्यता खूप वाढवायला लागेल. आणि भागवतामध्ये खूप सुंदर वर्णन आहे, चैतन्य चरितामृतामध्ये खूप सुंदर वर्णन आहे या अभ्युदय आणि प्रयोजन. मग हे प्रयोजन कसं, की भगवंतांना जाणणं, मग ज्यांना भगवंतांनी जाणलेलं आहे, मग हे ज्ञानातून, कुठल्या भावनेतून, कुठल्या गोष्टीतून जाणणं, तर भगवंतांबद्दलचं जे वेदांचं, शास्त्रांमधनं जो अभ्यास, आणि मग ते उत्तम गुरुकडून ऐकणं. तेषामेवानुकंपार्थम् अहं ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भावस्ता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण.
जे परीक्षित महाराज, शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना जे ज्ञान देत आहेत, मी म्हटलं ज्ञानी तशाच प्रकारे हे गुरु सगळ्यांना ज्ञान देणारे, की मग या ज्ञानातून, की जे ज्ञान भगवंत भगवद्गीतेतून सांगतायत आणि त्या ज्ञानाचं आचरण करून, आणि म्हणूनच या ज्ञान रूपी या दिव्य ज्ञानाने, या तेजस्वी ज्ञानाने, त्या त्या दीपाने, या अज्ञानाचा अहंकार, त्या भगवंत अर्जुनालाही तेच सांगतं की तुझ्या मनातले जे भ्रम आहेत ते या ज्ञानाने तू दूर कर. तुझ्या अज्ञानाचे भ्रम आहेत, तुझ्या मनाचे भ्रम आहेत, तुझ्या मनाचे खेळ आहेत. तू या शारीरिक पातळीवर विचार करतोय म्हणून तुझ्या मनामध्ये करुणा आहे, आणि म्हणूनच भगवंत त्या उपदेशातून ते स्पष्ट करतायत, आणि म्हणूनच त्याला ते जाणवून देण्याचा, म्हणून हे ज्ञानरूपी दीप, ज्ञानरूपी तेजस्वी दीपाची आवश्यकता आहे. म्हणून मगच हा संबंध कुठेतरी प्रयोजनाकडे जाणार आहे. ते ध्येय गाठायचे, त्या परमात्म्याला त्या तत्वाने जाणून घ्यायचंय, त्या परमतत्वाला त्या ज्ञानाने जाणून घ्यायचंय, आणि म्हणूनच त्या अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून भगवंतांना दिव्य ज्ञानाने जाणून घ्यायचं आहे. अशी ही चतुश्लोकी गीता 4 श्लोकातून भगवंतांनी कशा प्रकारे संबंध, अभ्युदय आणि ते प्रयोजन, की भगवंतांना जाणणारा भक्त काय करतो, तर तो जो भगवंतांबद्दलचे जे बोलणं असतं त्याच्यातनं समाधान, आनंद मिळवून त्याचा प्रसार कसा करत असतो, आणि मग एक इटर्नल म्हणतो ना आपण, एक अगदी उच्च भक्त, भगवंतांचा अतिशय क्लोज, ज्या गोपींचं मी उदाहरण दिलं, अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये तो अपार आनंद मिळवत असतो. अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् अहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परम धाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदि पुरुष, अजन्म, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांसारख्या महर्षींनी तुमच्या बद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे, आणि आता स्वतः तुम्ही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. ज्या अर्जुनाला भगवंत आतापर्यंत बघा जे उपदेश देत आहेत, ज्या दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी त्या उपदेशाला सुरुवात केलेली आहे, आणि या शिष्याला सगळ्या ज्ञानाचा खजिना अगदी खुला करून दिलेला आहे, त्या प्रत्येक ज्ञानातून, ज्या सांख्य योगातून, बुद्धी योगातून, कर्मयोगातून, ज्या आपण म्हणतो ना कर्म संन्यास, की ज्या कृष्ण भावना भावित ते कर्म करायचं आहे, आणि मग पुढच्या अनेक या वेगवेगळ्या ध्यान योग पण आहे, ज्याच्यामध्ये अष्टांग योग पण आहे, आणि मग कशा प्रकारे भगवंतांना या भक्तीच्या आपण मार्गावरती येऊन कशा या भक्ती योगातून भगवंतांना जाणलेला आहे, अशा या निरनिराळ्या योगातून मग या सगळ्याचा मार्ग कुठेतरी फक्त ही शिडी भक्ती योगामध्ये कशी कर्म करतोय ते भक्तीपूर्वक कर्म करायचं आहे, आणि म्हणूनच या सगळ्याचं ज्ञान घेऊन कुठेतरी अर्जुनाच्या मनातला भ्रम, अंधकार हा दूर होतोय, आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला म्हणतायत की आता मी इतका अर्जुन आता भावुक झालेला आहे, आणि हे सगळं ज्ञान घेऊन भगवंतांना म्हणतायत की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. जे भगवंतांनी अर्जुनाला ज्ञान दिलं ते अर्जुनाला तंतोतंत पटलंय, कारण अर्जुन हा भगवंतांचा उत्तम शिष्य आहे, आणि तो सगळं जाणून घेतोय भगवंतांकडून. त्याच्या मनात भगवंतांविषयी कुठलीही शंका नाहीये. प्रश्न निर्माण होत आहेत, प्रत्येक अध्यायात प्रश्न आहेत, परंतु शंकेचे प्रश्न नाहीयेत. कुठेतरी स्वतःच्या प्रश्नांना तो उत्तर मिळवतोय, आणि त्या अज्ञानाचा अंधकार दूर होतोय त्याच्या मनातला, आणि म्हणूनच तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, या अजन्मा या तत्वाला भगवंतांनी अर्जुनाने जाणलेलं आहे. कुठेतरी अर्जुन म्हणतो आहे, मग तो फक्त प्रिय सखाय म्हणून म्हणत नाही, तर अर्जुन शास्त्राचाही त्याला कुठेतरी पुरावा देतोय, कुठेतरी शास्त्राच्या माध्यमातून सांगतोय की ज्या नारद मुनींनी, ज्या असित ऋषींनी, देवल ऋषींनी, या सर्वांनी जे लिहून ठेवलेलं आहे, की जे प्रत्यक्ष त्यांनी व्यास मुनींनी, सगळ्या महर्षींनी सांगितलेलं आहे, आणि ज्या भागवतामध्ये सुद्धा नंतर आपण वाचतो, आणि त्या सगळ्याचं महत्व जाणलेलं आहे, अशा या व्यास मुनींनी पुढे जाऊन खूप अनेक तत्व जे ईशोपनिषद लिहिलं, आणि ज्याच्यामध्ये या उपनिषद लिहिली त्यांनी, त्याच्यामध्ये ईशोपनिषद हे सगळ्यामध्ये सर्वोच्च आहे, ज्याच्यातनं भगवंत
पूर्ण आहेत, ज्या पूर्ण अशा पूर्ण भगवंतांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि म्हणूनच या सर्वांनी भगवंतांना जाणून त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे, तुमच्याबद्दल या सगळ्यांनी बोललेलं आहे. परंतु हे मी आज प्रत्यक्ष तुमच्याकडून ऐकलेलं आहे. आणि आता तुम्ही प्रत्यक्ष मला जेव्हा सांगताय तेव्हा माझा मनातला भ्रम पूर्णपणे दूर झालेला आहे. कुठेतरी इथे भगवद्गीता संपली असती हो, परंतु कुठेतरी ते ज्ञान पुढे जाऊन घ्यायचंय. आणि अर्जुनाच्या मनामध्ये अजूनही संशय कल्लोळ नाहीये, तर अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्नांचं जाळं अजून संपलेलं नाहीये. भगवंतांवर पूर्ण श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या माध्यमातूनच अजून ज्ञान घ्यायचं आणि अजून त्यांचं औत्सुक्य वाढत चाललेलं आहे. म्हणून ते पूर्णपणे त्या संज्ञांना जाणून घेत आहेत, पुरेपूर ते आपल्यापर्यंत पोहोचवलं जात आहे. आणि हे ज्ञान कुठेतरी आपल्यापर्यंत यायला हवंय. त्या उद्देशातून उद्याही भगवंतांनी कशा प्रकारे का विश्वरूप धारण केलं हे सुद्धा आपल्याला अर्जुनाच्या पडलेल्या प्रश्नांमधून निश्चित करणार आहे. सर्वमेतरदं मन्ये यद्मान् वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देव न दानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. 10.15 हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. म्हणून भगवंत म्हणतात की मी सगळ्यांना जाणलेलं आहे, पण मला असं कोणी जाणू शकत नाही. भगवंतांवर प्रभाव तर नाहीच आहे कुठल्या गोष्टीचा, पण या भगवंतांना जाणणं की ज्या देवी देवतांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे की भगवंतांना जाणण्याचा, आणि जे सर्वोच्च पातळीवर आहेत, जे अगदी भगवंतांच्या जवळ, ज्या ब्रह्मांची निर्मिती भगवंतांकडून झाली आहे, ज्या शिव आणि सगळ्या देवी देवतांचा उगम हा भगवंतांमधून झालेला आहे, ज्यांचा समावेश आपण बघणार आहोत की कशा प्रकारे या विश्वरूपामध्ये भगवंतांच्या विश्वरूपामध्ये या विराट रूपामध्ये या देवी देवतांचा निवास आहे. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय की तुम्ही जे काही सर्व मला सांगितले ते पूर्णपणे मी सत्य मानतो. आणि देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. हे पुरुषोत्तमा, हे भूतभावना, हे भूतेश आदिदेव, की या सर्व आदिभूताची ज्यांनी निर्मिती केलेली आहे, देवादिदेवा आणि सर्व जगाच्या नियंत्रका, हे जगतपते असा भगवंतांचा उल्लेख अर्जुन करतोय. की कारण हे सगळं त्याच्या कशा प्रकारे संबोधनातून कळतंय बघा, कारण त्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणलंय, पुरुषोत्तम म्हणून जाणलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही केवळ आपल्या अंतरंग ज्या पराशक्ती आहे भगवंतांची, कुठेतरी या आध्यात्मिक शक्तीद्वारेच जाणू शकता, की ज्या भगवंतांनी स्वतः, मग ज्यांना ते माहिती नाहीयेत, म्हणून आता अर्जुन पुढे जाऊन विचारणा करतोय की म्हणून मी तुम्हाला कशामध्ये जाणू, मी कुठे तुम्हाला शोधू आणि कुठे मी तुम्हाला जाणू शकेल. मग भगवंत स्वतःच्या अभिव्यक्ती सांगतायत, ज्या विभूती आहेत, जे भगवंतांचं ऐश्वर्य, आपण जे भगवंतांचे 6 गुण बघितले की भगवंतांकडे काय कमी आहे, श्रीमंती जी आहे, जे ऐश्वर्य आहे भगवंतांचं, ते ज्यांना माहिती नाहीये, भगवंत प्रत्यक्ष आपल्या मुख कमलातून याचा उच्चार आणि हे अर्जुनाला याची माहिती देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. 10.18 हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होती. हरे कृष्ण. माताजी, माझा आवाज येतोय का व्यवस्थित? येतो, व्यवस्थित येतोय. कारण की पाऊस चालू आहे ना, मे बी कनेक्शन कट होत असेल. इथेही चालू आहे, पण व्यवस्थित येतोय आवाज, काही प्रॉब्लेम नाही. हरे कृष्ण. हरे हो कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. तसे हे म्हणूनच अर्जुन विचारणा करतोय आता, की अर्जुन आता त्यांच्या विभूतींची विचारणा, ज्या अर्जुनाने पूर्णपणे भगवंतांना जाणलेलं आहे की मी तुला पुरुषोत्तम परम तत्व म्हणून आणि एक तू जो अजन्म आहेस, त्यांना मी पूर्णपणे तुम्हाला तुमचं हे सगळं अस्तित्व आणि हे सगळं मान्य केलेलं आहे. तर तुम्ही मला आता तुमचं चिंतन करण्याचं, कशा प्रकारे तुम्हाला शोधलं, कुठल्या गोष्टींवर तुमचं चिंतन करावं, तुम्हाला कुठे जाणावं, हे भगवंता मी कुठल्या विविध रूपात
तुमचं स्मरण करावं हे तुम्ही मला सांगा. मग भगवंतांचं काय निर्मिलेलं आहे आणि कुठल्या विभूती आहेत, काय ऐश्वर्य आहे, त्या सर्व योग शक्तीचं आणि ऐश्वर्याचं तुम्ही विस्तृत वर्णन मला सांगा. कारण बघा, ज्या अध्ययन करण्याला, मग मला सांगा बरं, तुम्हाला खरंच हे अध्ययनाची तुम्ही वाट बघत असता का? तुम्हाला कंटाळा येतो? मग जसं अर्जुन इथे सांगतो आहे की मग तुम्हाला या क्लासची तुम्ही कुठेतरी वाट बघता का हो? तुम्हाला हे भगवद्गीतेचं वर्णन ऐकत राहावं असं वाटतं कुठेतरी मनातल्या भावनेमध्ये, की ज्याचा कंटाळा येतो का तुम्हाला? कारण तुम्हाला कुठेतरी त्या बस आता नाही, आता बस झाला एकच, असं कधी होतं का हो? जे मी तुम्हाला भौतिक जगातल्या बातम्यांविषयी सांगितलं, मग तुमच्या मनामध्ये काय विचार येतात? हा अध्ययन वर्ग झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? हा असाच चालू राहावा का तुम्ही पुढे जाऊन मग या गीतेचं वाचन करताना किंवा आपण पुढच्या टप्प्यावर यावं, या गोष्टी तुमच्या मनामध्ये येतात का तुम्हाला नाही वाटत? काय वाटतं तुमच्या मनामध्ये? नक्की तुमच्या जाणून घ्यायला वाटतं. हो, खूप ऐकावंसं वाटते गीता. थँक्यू पूनम माताजी. खूप छान की मनापासून द्या. कुणाचंही कुणावरही कुठली सक्ती नाहीये. पण या आतून श्रद्धा, तुमची निष्ठा, जिथे तुम्ही सर्वजण या अध्ययनाला इतक्या आतुरतेने येता, गीता खूप ऐकावीशी वाटते मनापासून. गणेश प्रभूजी सांगतायत, धन्यवाद. म्हणजे बघा की म्हणूनच अर्जुन जसा इथे सांगतोय, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. मी थकत नाही तुमचं ऐकून. मला अत्यंत मी अजून तुमच्याकडून ज्ञान घेण्यासाठी. अगदी बरोबर, धन्यवाद. मनापासून आवडतं, धन्यवाद. हरे कृष्ण. म्हणजे तेच जाणून घ्यायचे प्रयत्न माझा तोच असतो की हा संवाद, म्हणून जसं एक शुद्ध भक्त हे संवादांचा कसा निर्मळ आनंद घेतो, आपण त्या कीर्तनातून, आपण भजनातून, संकीर्तनातून जो आनंद मिळवतो, जो तो प्रत्येकाला प्रचिती येते हो त्याची, जी ती अवीट गोडी असते, ती एकमेकांना कोणी सांगू शकत नाही, कोणावरती लादूही शकत नाही. मग जो तो आपल्या मनाने त्याचं आपल्या मनापासून आणि अत्यानंद जो मिळवत असतो, ती भावना त्याच्या मनामध्ये तो जपत असतो आणि त्या भावनेचा आनंद घेत असतो. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना तेच सांगतायत की म्हणूनच मी तुझं ऐकून, माझं तुझा उपदेश ऐकून माझं मन तृप्त होत नाहीये. मला जितकं मी अजून ऐकेन तितकं मला तुमच्याकडून ज्ञान घ्यायचं आहे. आणि म्हणूनच हा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत आता की म्हणूनच मी तुला निश्चितच माझ्या अभिव्यक्ती सांगेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्णा. ज्या गर्भोदकशाही विष्णूंना आपण बघतोय बघा की ज्यांच्यातनं ब्रह्मांची निर्मिती, जे त्यांनी या सृष्टींची निर्मिती केलेली आहे, मग या सृष्टीमध्ये मी तुला अभिव्यक्ती म्हणजे मी तुला ज्या सूचक असा गोष्टी आहेत तेवढ्या सांगेन, कारण इतकं विराट रूप आहे माझं आणि इतक्या गोष्टी आहेत की मी प्रत्येकाचं तुला वर्णन करणं सांगणं खूप कठीण आहे. म्हणूनच मी तुला त्या सूचक अभिव्यक्तींविषयी सांगतो आहे. जे माझं ऐश्वर्य अनंत आहे त्या अनंत ऐश्वर्याबद्दल सांगत नाही, परंतु त्या निश्चित त्याच्यातल्या सूचक अभिव्यक्तींबद्दल मी तुला सांगणार आहे. बघा, एक उत्तम शिष्य ती विचारणा ही किती सुंदर प्रकारे त्याने केली की मी कुठे जाणू, कसा स्मरू तुला. आणि मग एका उत्तम गुरुनी कशा प्रकारे ते शिष्याला सांगितलेले. आणि हा उत्तम गुरु प्रत्यक्ष भगवंत जेव्हा त्या शिष्याची खात्री पटली तेव्हाच त्याला स्वतःच्या विभूती सांगतायत. आणि ज्या उपदेशातून त्यांनी भगवंतांना जाणलेला आहे, कुठेतरी तो संबंध, अभ्युदय आणि ते प्रयोजन साधलेलं आहे, ज्या अर्जुनाने प्रयोजनातून या परमात्म्याच्या जाणल्याची कबुली दिली, तेव्हा भगवंतांनी स्वतःहून, की मग प्रत्यक्ष भगवंतांनी कुठलंही लादलं नाही अर्जुनावर, की जेव्हा त्यांनी स्वतः मनापासून आता भगवंतांनी व्यक्त केलेलं आहे की मी तुम्हाला जाणलंय, मला तुमच्या विभूतींचं, ऐश्वर्याचं निश्चित वर्णन करावं. मग या सगळ्या लाईनीमध्ये ज्या मी तुमच्याशी खूप सुंदर प्रकारे तुम्हाला वाचून दाखवते, 10:39 पर्यंत आहे, पण निश्चित मला ते तुम्हाला सांगायला आवडेल. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे. तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे. मद्रुड गणांमध्ये मरीची मी आहे. नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे. इंद्रियांमधलं मन मी आहे. प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. सर्व रुद्रांमधील शंकर मी आहे. यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी मी आहे. आणि सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे.
हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रथम पुरोहित मी आहे. प्रमुख पुरोहित जे बृहस्पती आहेत, आणि सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे. जलाशयांमधला सागर मी आहे. महर्षींमध्ये भृगु मी आहे. ध्वनींमध्ये दिव्य ओंकार मी आहे. यज्ञांमधील जपाचा यज्ञ मी आहे. अचल पदार्थांमध्ये हिमाचल पर्वत मी आहे. सर्व वृक्षांमधील अश्वत्थ वृक्ष मी आहे. सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे. गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे. सर्व देवर्षी सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्ती करिता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व जे उच्चैश्रवा हे अश्व देखील मी आहे. आणि गजेंद्रांमधील ऐरावत देखील मी आहे. मनुष्यांमधील राजा मी आहे. सर्व आयुधांमधील वज्र मी आहे. गायींमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मी आहे. कामदेव मदन मी आहे. सर्पांमधील वासुकी मी आहे. नागांमध्ये अनंत मी आहे. ज्या अनंत शेष नागाने ज्यांनी जेव्हा वसुदेव जेव्हा घेऊन चालले होते जमुनेतून, तेव्हा या सर्पांनी भगवंतांचं रक्षण केलेलं आहे. अशा या अनंत शेष भगवंत प्रत्यक्ष आहेत असं भगवंत सांगतायत. ज्या सूचक अभिव्यक्ती, ज्या मुख्य सगळ्या गोष्टींमध्ये भगवंतांचा वास आहे. जलचरांमध्ये वरुण मी आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे. नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव मी आहे. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे. पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमधला राम मी आहे. मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे. प्रवाही नद्यांमधली गंगा मी आहे. सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे. तर्कशास्त्रांमधील निर्णायक सत्य देखील मी आहे. अक्षरांमधली अ मी आहे. समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे. सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेवही मीच आहे. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे. भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. स्त्रियांमधली कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा देखील मी आहे. सामवेदास्त्री स्तोत्रामधील बृहस्थाम मी आहे. छंदामधील गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे. ऋतूंमध्ये वसंत मी आहे. फसवणाऱ्यांमधला द्यूत देखील मी आहे. तेजस्व्यांमधलं तेज मी आहे. विजय मी आहे. साहस मी आहे. आणि बलवानांचं बल देखील मीच आहे. ऋषी वंशांमध्ये वसुदेव वासुदेव मी आहे. पांडवांमधला अर्जुन मी आहे. मुनींमध्ये व्यास मुनी मी आहे. महान विचारक कवींमध्ये उशना कवी मी आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे. जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे. ज्ञानीजनांमधली ज्ञान देखील मी आहे. आणि म्हणूनच हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी हा माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. आणि म्हणून हलणारे व किंवा न हलणारे असे जीव जे आहेत ते माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकत, म्हणजे शिवाय हे अर्जुना मी सर्व अस्तित्वाची उत्पन्न करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही जे हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. म्हणजे चल आणि अचल, क्षर आणि अक्षर, पुढे जाऊन आपण या संज्ञांवर येणार आहोत. अशा सगळ्या गोष्टी माझ्यापासून आहेत. आणि चल अचल, जसं मी परवा म्हटलं की ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत, ज्या कारमध्ये ती कार नुसती, मग ही सृष्टी सगळी निर्जीव आहे हो, पण कुठेतरी तो परमात्मा, कुठेतरी तेव्हा त्यांनी निर्मिती, या जीवांची निर्मिती केली, तेव्हा त्या आध्यात्मिक जीवाला, आणि मगच कुठेतरी आपण भगवंतांना का जाणू शकतोय, कारण आपण आत्मा परमात्म्याप्रमाणे. म्हणून हा उपदेश भगवंत का देत आहेत आपल्याला, कारण ते आपल्याप्रमाणेच आपल्याला मानतायत, त्यांचा स्वभावाप्रमाणेच आपल्याला जाणतायत, आणि कारण त्यांच्यापासूनच याची उत्पत्ती केली गेली आहे. माझ्या दिव्य विभूतींना अंत नाहीये. मी तुला फक्त सांगितलंय ते केवळ अभिव्यक्ती सूचक, म्हणजे अनंत विभूतींचं एक सूचक म्हणून सांगितलंय. प्रत्येक गोष्टींमधलं एक सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी वर्णन केलेली आहे. यद्यद्विभूतिमत्सत्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छन् त्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व
ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुलिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं, भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, एका स्फुल्लिंगातून, की भगवंतांचं सुंदर असं ऐश्वर्य. मग या अभिव्यक्ती भगवंतांच्या स्फुल्लिंगातून, की भगवंतांच्या इच्छेतून सगळ्या निर्माण, आणि भगवंतांच्या ज्यांच्यामध्ये, या जीवांमध्ये ज्या परमात्म्याचा वास आहे, अशा या सगळ्या अभिव्यक्ती हे भगवंतांचं ऐश्वर्य आहे, आणि भगवंतांपासून त्याची निर्मिती झालेली आहे. हेतू जाण. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टव्याहमिहं कुत्सम एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या सगळ्या सूचक अभिव्यक्तींना मी तुला दर्शवलेलं आहे, मी या सगळ्या सविस्तर ज्ञानाला तुला दिलेलं आहे. परंतु मी जे तुला आधीही सांगितलं, की या एका अंशातून, ज्या गर्भोदकशाही विष्णूच्या बेंबीतून जे कमळ निघून ब्रह्मांना सृष्टीची निर्मिती भगवंतांनी करायला सांगितली, या सर्व भौतिक तसेच आध्यात्मिक या परा अपरा या प्रत्येक शक्तीचा मग भगवंतांच्या अंशातून, भगवंतांमधून कशा प्रकारे या सगळ्या विभूती आणि हे सगळं अनंत ऐश्वर्य निर्मिलेलं आहे. मग ज्या विद्वान पुरुषांनी, आपण जेव्हा विद्या विनयन संपन्न, की ज्या ब्रह्मानी, ज्या ब्राह्मणांनी हे जाणलंय, की या प्रत्येकामध्ये परमात्म्याचा अंश आहे. मग या जीवांची निर्मिती जी केलेली आहे, ते प्रत्यक्ष परमात्म्याचा अंश आहे त्यांच्यामध्ये. या अंशातून, आणि म्हणूनच हा अंश जो आपण या परमात्म्याचा अंश आहे, या एका अंशाने भगवंतांनी सर्व विश्व व्यापून टाकलेलं आहे, आणि विश्व व्यापून भगवंतांनी सगळं हे विश्वामध्ये व्यापून राहिलेले आहेत ते. आणि म्हणून या अभिव्यक्तींमध्ये काय, तर मी या प्रत्येक जीवांमध्ये, ज्या प्रत्येकाला, ज्यांनी हे तत्व जाणलं आहे, तो या प्रत्येक जीवामध्ये मला बघत असतो. आणि म्हणूनच भगवंतांनी ह्या ऐश्वर्यावरनं, या विभूतीवरनं, इथे आपण हा 10वा अध्याय संपवते, की ज्याच्यामध्ये या विभूतींच्या वर्णनांवरून भगवंतांनी स्वतःच्या अस्तित्वाची पुन्हा एकदा ओळख करून दिली, आणि भगवंतांनी सांगितलं की कशा प्रकारे तुम्ही स्मरू शकता, कुठे मला बघू शकता, आणि कुठल्या गोष्टींवर तुम्ही माझं स्मरण करू शकता. जेव्हा अर्जुनाने भगवंतांकडून सगळं जाणून, भगवंतांना अर्जुनाने पुरुषोत्तम म्हणून स्वीकारलेलं आहे, ज्या अजन्मा, या त्यांच्या सगळ्या अद्वितीय अजन्मा अशा सगळ्या त्यांच्या उपाधींना त्यांनी उल्लेखलेलं आहे. आणि म्हणूनच अशा अर्जुनाला भगवंतांनी त्या विभूतीचं वर्णन करून, ज्या चतुश्लोकी गीतेतून हा संबंध प्रस्थापित केलेला आहे. आणि मग इथेच कुठेतरी गीता संपली सुद्धा असती हो उपदेशातून, पण आपल्याला उद्याही बघायचंय, कारण ज्या अर्जुनाचे प्रश्न अजून संपले नाहीत, तोपर्यंत भगवद्गीतेचा उपदेश भगवंतांचा संपलेला नाहीये. आणि म्हणूनच कुठेतरी ही गीता त्यांच्या माध्यमातून, ज्या अर्जुनाला बिलकुल संशय नव्हता भगवंतांबद्दल, पण ज्या व्यक्तींना, मग जे स्वतःला कुठेतरी दैवी भावनेमध्ये आणि कुठेतरी स्वतःला त्या पातळीचे जाणवतायत, किंवा त्या पात्र ठरतायत स्वतःला, त्यांना कशा प्रकारे हे जाणणं आवश्यक आहे, की भगवंत काय आहे. जसं या विभूतींनी दाखवलं, तसंच आपण उद्या विश्वरूप दर्शनातून भगवंतांना निश्चित जाणणार आहोत. हरे कृष्ण. इति 10मोऽध्याय समाप्तः. आणि माझी एक विनंती आहे, मी आता रेकॉर्डिंग थांबवते आधी,